हॅलो फ्रेंड्स, द युनिकॉर्न या आपल्या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, द कंप्लीट कोर्स ऑफ पायथन 3 फॉर बिगिनर्समध्ये आज आपण बघणार आहोत डेट टाईम. ओके, तर मित्रांनो, आपण जे काही प्रोजेक्टवर काम करत असतो तर त्यामध्ये मोस्ट ऑफ टाईम आपल्याला डेट टाईम यांचा यूज करावा लागतो. ओके, तर ते कसं करायचं हे बघूयात. ह्यामध्ये आपण फर्स्ट टाईम बघणार आहोत की हाऊ टू यूज डेट टाईम मॉडेल. ओके, तर मित्रांनो, आपल्याला आपल्या प्रोग्राम्समध्ये किंवा आपल्या प्रोजेक्टमध्ये पायथनमधून आपल्याला डेट टाईम ॲक्सेस करायचा आहे किंवा प्रिंट करायचा आहे किंवा यूज करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला पायथनने डेट टाईम नावाचा मॉड्यूल प्रोव्हाइड केलेला आहे. ठीक आहे, तर तो मॉड्यूल आपण कसा यूज करायचा हे बघणार आहोत. ओके, त्यानंतर आपण बघणार आहोत की फॉर्मॅट डेट आणि टाईम. ओके, तर आपण वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये डेट डिस्प्ले करू शकतो किंवा यूज पण करू शकतो. ओके, तर ते कसं करायचं आहे हे पण बघूयात. आणि त्यानंतर आपण तिसरा पॉईंट बघणार आहोत, तो म्हणजे की टाईम झोन. ओके, म्हणजे इंडियन टाईम झोन, अमेरिकन टाईम झोन, UK. ओके, हे काही सगळं वेगवेगळ्या प्रकारचे टाईम झोन्स आहेत. ते पायथनमध्ये आपण कसं यूज करू शकतो हे पण आपण बघूयात. ठीक आहे. ओके, तर मित्रांनो, आपला पहिला पॉईंट आहे की इम्पोर्ट डेट टाईम. हा काय जो मॉडेल आहे मित्रांनो, तो आपल्याला इम्पोर्ट करून घ्यावा लागेल. ओके, आणि त्यानंतर आपण त्याच्या जे काही फंक्शनॅलिटी आहेत, त्याच्या जे काही मेथड्स आहेत ते आपण यूज करू शकतो. बरोबर. आता मी एक फाईल तयार करतो मित्रांनो, डेट टाईम .py. ठीक आहे, आणि आता आपण काय करूयात, इम्पोर्ट डेट टाईम. तर मित्रांनो, इम्पोर्ट डेट टाईम म्हणजे काय? तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही तुमच्या सिस्टीमवरती, तुमच्या लॅपटॉपवरती, तुमच्या PCवरती पायथनचं इन्स्टॉलेशन करता, तेव्हा हे डेट टाईम ॲटोमॅटिकली इन्स्टॉल झालेलं असतं. ओके, आणि ह्या डेट टाईममध्ये खूप साऱ्या अशा फंक्शनॅलिटी आहेत, खूप साऱ्या अशा मेथड्स आहेत की त्यांचा यूज करून आपण डेट आणि टाईम यांचा आपण वेगवेगळ्या प्रकारे यूज करू शकतो. ओके, त्यासाठी आपण इम्पोर्ट डेट टाईम करतो आपल्या प्रोग्राममध्ये. ओके, ठीक आहे. तर आता आपण काय करूयात मित्रांनो, करंट डेट काय आहे हे बघूयात. ठीक आहे, तर करंट डेटसाठी काय करावं लागेल, तर आपण जे काही इम्पोर्ट केलेलं आहे डेट टाईम त्याचा आपण यूज करायचा आहे. डेट टाईम डॉट नाव. ओके, नाव म्हणजे काय मित्रांनो, नाव म्हणजे आत्ता किती वाजलेत आणि आजची डेट काय आहे ते आपल्याला डिस्प्ले करायचं आहे. बरोबर. तर आपण जे काय होतं आत्ता ते आपण करंट डेटमध्ये स्टोअर केलेलं आहे. आणि आता मी करंट डेट डिस्प्ले करतो. ठीक आहे, करंट डेट आणि टाईम. बरोबर. ओके, तर करंट डेट. ओके, आणि आता मी हा प्रोग्राम रन करतो. तर हे बघा मित्रांनो, करंट डेट आणि टाईम हे बघा, 2021 6 मार्च. ओके, हे इयर आहे, हा मंथ आहे 03 मंथ म्हणजे मार्च. बरोबर. आणि 06 म्हणजे सध्याचा आताचा जो काही करंट डे आहे तो. ओके, त्यानंतर मित्रांनो, हे जे आहे ते टायमिंग आहे. ओके, ते 24 आवर्सच्या फॉर्मॅटमध्ये आलेलं आहे. 17 म्हणजे आत्ता 5 वाजलेत, 34 मिनिट्स झालेत आणि 50 सेकंद, आणि हे पुढचं जे काय आहे ते मिली सेकंड्स. ओके, तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण करंट डेट आणि टाईम डिस्प्ले करू शकतो. ओके मित्रांनो, आय होप की तुम्हाला करंट डेट आणि टाईम हे दोन्ही कसं डिस्प्ले करायचं आहे पायथनमध्ये हे समजलं असेल. ओके, खूप सोपं आहे मित्रांनो. फक्त आपल्याला डेट टाईम नावाचा मॉडेल इम्पोर्ट करायचा आहे. त्यामध्ये मग सब मॉडेल किंवा सब मेथड्स आहेत नाव नावाची, ते आपल्याला यूज करायचे आहे. कारण की नाव म्हणजे आत्ताची डेट आणि आत्ताचं टायमिंग जे काय आहे ते आपल्याला पाहिजे. बरोबर. आणि जे काय आपल्याला भेटलेलं आहे ते आपण स्टोअर केलेलं आहे करंट डेटमध्ये आणि आपण ते प्रिंट केलेलं आहे. ओके मित्रांनो, सोपं आहे ना, खूप सोपं आहे. ओके, ठीक आहे. आता आपण बघूयात डेट टाईम नाव तर बघितलं आपण. ओके, तर मित्रांनो, असं होतं की आत्ता जे काय आपण बघितलं त्यामध्ये असं आहे की डेट पण आलेली आहे आणि टायमिंग पण आलेलं आहे. ओके, पण समोर अशी रिक्वायरमेंट आहे की तुम्हाला फक्त डेट डिस्प्ले करायची आहे, टायमिंग नको आहे तुम्हाला. ठीक आहे. ओके, ठीक आहे, चला आपण ते पण करून बघूयात. तर आपण असं करूयात, फ्रॉम डेट टाईम इम्पोर्ट डेट करूयात. ठीक आहे, आपण डेट इम्पोर्ट केलेला आहे. आता आपण काय करूयात, करंट डेट
ओके, डेट टाईम नाही मित्रांनो, आपल्याला फक्त डेट पाहिजे. ओके, करंट डेट. ओके, तर डेट डॉट टुडे. ओके, म्हणजे आत्ता, आज. ओके, आज काय डेट आहे ते आपल्याला प्रिंट करायचे आहे. ओके, आणि टुडेज डेट. ठीक आहे, टुडेज डेट आपण आता हे करूयात, प्रिंट करूयात. ठीक आहे, आणि आता मी प्रोग्राम रन करतो. हे बघा मित्रांनो, टुडेज डेट 2021/3/6 म्हणजे 6 मार्च 2021 असे आपले डेट आहे. बरोबर मित्रांनो, सोपं आहे की नाही? खूप सोपं आहे. ओके, पण समजा आता तुम्हाला असं आहे की तुम्हाला जे काही ही डेट आहे 2021 6 मार्चवाली, त्यामध्ये तुम्हाला फक्त इयर पाहिजे. ओके, ते सुद्धा आपलं पॉसिबल आहे मित्रांनो. पायथनमध्ये सगळं पॉसिबल आहे आपल्या पायथनमध्ये. ठीक आहे, तर प्रिंट इयर. ओके, आपण इयर करूयात प्रिंट. ठीक आहे, तर आपल्याला काय करावं लागेल, जे काही करंट डेट आहे डॉट फक्त आपल्याला इयर त्याच्या पुढे लावावं लागेल. ओके, आणि आता मी प्रोग्राम रन करतो. तर हे बघा मित्रांनो, ही आपली टुडेज डेट होती, पहिल्यांदाच आपण लिहिलं होतं, आणि हा इयर बघा 2021 सेपरेट आहे मित्रांनो. ओके, याचा खूप मित्रांनो पुढे यूज असतो, कारण की कधी कधी असं असतं की सेपरेटली इयर्स आपल्याला पाहिजे असतात किंवा फक्त सेपरेटली मंथ पाहिजे असतात. तेव्हा हे काही जे फंक्शन्स आहेत मित्रांनो ते खूप म्हणजे खूप आपल्याला युजफुल असणार आहेत. ओके, आता आपण काय करतो मित्रांनो, सेपरेटली मंथ पण आपण प्रिंट करून बघूयात. ठीक आहे, मंथ. आता तुम्हाला माहितीच आहे काय करायचं आहे, करंट डेट डॉट मंथ, आणि तसंच आपण आता प्रिंट करूयात डे पण. ठीक आहे, डे. ओके, आणि हे बघा करंट डेट म्हणजे जे काही डे आहे तो डिस्प्ले करायचा, आणि आता पूर्ण प्रॉपर डेटा आपल्याला दिसेल. हे बघा मित्रांनो, टुडेज डेट काय आहे दिसलेलं आहे, इयर कोणता आहे 2021 आहे, मंथ कुठला चालू आहे 3rd म्हणजे मार्च आहे, आणि डे 6. बरोबर मित्रांनो, सगळं प्रॉपर डेटा आपल्याजवळ आहे. ओके मित्रांनो, आय होप की तुम्हाला हा पण कन्सेप्ट समजला असेल. ठीक आहे. ओके, तर चला आता पुढे जाऊयात. पुढे काय आहे मित्रांनो की strf टाईम काय आहे. तर मित्रांनो आता तुम्ही एक मिनिट, मी हा काय जो आहे तुम्ही फॉर्मॅट काढून टाकतो, एवढंच ठेवायचं आपण, आणि रन. ओके, तर मित्रांनो तुम्ही इथं बघताय की फॉर्मॅट कसा आहे. स्टार्टिंगला इयर आहे, मग मंथ आहे, आणि मग डे आहे. पण समजा तुम्हाला फॉर्मॅटिंग करायची आहे, तुम्हाला फॉर्मॅट चेंज करायचं आहे, तुम्हाला जसा पाहिजे तसा फॉर्मॅट करायचा आहे, किंवा तुम्हाला अशी रिक्वायरमेंट आहे की या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला डेट नको आहे, मग आपल्याला वेगळ्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे डेट, मग काय करायचं, तेव्हा आपण फॉर्मॅट करायचा डेट. ओके, तर फॉर्मॅटिंग कशी करायची हे बघूयात. तर आफ्टर फॉर्मॅटिंग. ओके, आफ्टर फॉर्मॅटिंग. ओके, तर हे सुद्धा खूप सोपं आहे मित्रांनो. आपण ज्यामध्ये आपलं जे काय आत्ताची डेट आहे ते आपण स्टोअर केलेलं आहे ते म्हणजे करंट डेट. ओके, मग त्या व्हेरिएबलला आपण घेऊयात करंट डेट डॉट strf टाईम नावाचे एक मेथड आहे मित्रांनो, ते आपल्याला घ्यायचे. ओके, आणि त्यामध्ये आपल्याला सांगायचं आहे म्हणजे आपल्याला डिस्प्ले करायचं आहे त्यामध्ये की कोणत्या टाईपचा फॉर्मॅट आपल्याला पाहिजे. स्टार्टिंगला डे पाहिजे. ओके, तर हा डे झाला. आपलं हे सिम्बॉल ॲड करूयात, त्यानंतर मंथ. ओके, मंथ, आणि त्यानंतर इयर. ओके, आणि आता मी प्रोग्राम रन करतो मित्रांनो. तर हे बघा मित्रांनो, टुडेज डेट अशा फॉर्मॅटमध्ये होती. आफ्टर फॉर्मॅटिंग आपण आता सध्याला फॉर्मॅट चेंज केला आहे मित्रांनो. हे बघा सिम्बॉल पण चेंज आहेत मधले. बरोबर, आता हे डे आहे मित्रांनो 6, मग मार्च. ओके, हा मंथ आहे, आणि मग इयर. ओके, तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही फॉर्मॅटिंग पण करू शकता. ओके, पाहिजे तर तुम्ही हे सिम्बॉल पण काढू शकता, नो इश्यू. ओके, तुम्हाला कसं फॉर्मॅटिंग करायचं आहे तसं तुम्ही फॉर्मॅट ह्यामध्ये करू शकता. हे बघा, आता ह्यामध्ये सिम्बॉल पण नाही आहेत. ओके, 6 मार्च 2021. ओके मित्रांनो, समजलं. ओके, खूप सोपं आहे की नाही पायथनमध्ये डेट. खूप सोपं आहे मित्रांनो. ठीक आहे. ओके, आता फॉर्मॅटिंग आपण बघितलं. आता आपण बघणार आहोत की strp टाईम. ओके, तर मित्रांनो strp टाईम एक मेथड आहे फॉर्मॅटिंगसाठीच, पण हे थोडंसं वेगळं आहे मित्रांनो, खूप इंटरेस्टिंग पण आहे. तर ह्यामध्ये एक्झाम्पल आहे मित्रांनो की 06 म्हणजे 6 मार्च बघा मित्रांनो स्ट्रिंगमध्ये आहे, मंथ स्ट्रिंगमध्ये आहे. ओके, तर 6 मार्च 2021 आपण जेव्हा असं पास करू तेव्हा आपल्याला आपल्या डेट टाईमचा जो काय फॉर्मॅट आहे पायथनचा त्यामध्ये कन्वर्ट करून भेटेल. ओके, ते कसं भेटेल
हे बघूयात आता आपण. खूप इंटरेस्टिंग आहे मित्रांनो डेट टाईम पायथनमध्ये आणि खूप युजफुल पण आहे. ओके, हे सगळंच काढूयात. आता मी लिहितो डेट स्ट्रिंग, ठीक आहे. आणि आपण आता काय करूयात मित्रांनो, 06 मार्च 2021 हे पूर्ण स्ट्रिंगमध्ये मित्रांनो, बरोबर. आणि आपण आता याला प्रिंट करूयात फॉर्मॅटिंग करून. ओके, आफ्टर फॉर्मॅटिंग. ओके, आफ्टर फॉर्मॅटिंग. तर मित्रांनो आफ्टर फॉर्मॅटिंग आपल्याला काय करायचं आहे. उप्स, आपण हे पण काढून टाकलेले आहे. ओके, फ्रॉम डेट टाईम इम्पोर्ट डेट टाईम, ठीक आहे. हे आपल्याला पाहिजे ना त्यासाठी. तर डेट टाईम डॉट strp टाईम. ओके, strp टाईम मित्रांनो, एफ टाईम नाही. ओके, पी टाईम ही नावाची मेथड आहे, ते आपल्याला यूज करायची आहे. आणि त्यामध्ये आपल्याला ही काही जी स्ट्रिंग आहे ती पास करायची आहे. ओके, आपण स्ट्रिंग पास केली. त्यानंतर ही काही जी स्ट्रिंग आहे त्याचा फॉर्मॅट काय आहे हे आपल्याला पास करायचं आहे. त्याचा फॉर्मॅट काय आहे मित्रांनो, डे आहे स्टार्टिंगला, तर मग %d म्हणजे डे झाला, बरोबर. त्यानंतर काय आहे, त्यानंतर हा मंथ आहे, फुल लिहिलेला आहे. ओके, MAR मार लिहिले का नाही, MARCH मार्च लिहिलेला आहे, म्हणजे फुल मंथ लिहिलेला आहे, बरोबर. तर त्यासाठी आपल्याला द्यावं लागेल %b. ओके, आणि त्यानंतर सोल्पिरम आहे ते, बरोबर. आपण इथे सोल्पिरम देऊयात. आणि त्यानंतर फुल इयर आहे. ओके, मग इयरसाठी हे वाय, कॅपिटल वाय, ठीक आहे. आता तुम्ही बघा आपला आउटपुट. हे बघा मित्रांनो, आफ्टर फॉर्मॅटिंग दिसतंय. आपण काय पास केलं होतं, 06 मार्च 2021 असं पास केलं होतं. पण आपल्याला दिसतंय काय मित्रांनो इथे फॉर्मॅटमध्ये की 6 मार्च हे काय जे आहे 2021 आहे, 03 आहे, 06 हे सगळं आहे. ओके मित्रांनो, की जशी जशी आपल्या रिक्वायरमेंट असेल तसं आपण पायथनमध्ये आपलं जे काही डेट फॉर्मॅटिंग आहे ते चेंज करू शकतो. ओके, जसं की आता आपण इथे आपण फुल स्ट्रिंग पास केलेला आहे, पण आपल्याला मिळतोय काय मित्रांनो डेट टाईमचा फॉर्मॅटमध्ये, बरोबर. खूप इझी आणि इंटरेस्टिंग आहे ना मित्रांनो. यस, खूप इंटरेस्टिंग आहे मित्रांनो. ओके, तर आय होप की तुम्हाला हे पण कन्सेप्ट समजला असेल की आपण समजा डेट जर आपण स्ट्रिंगमध्ये पास केली तर आपल्याला डेट टाईम ह्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे असेल तर आपण strp टाईम या नावाचा जो काही मेथड आहे आपण ते यूज करू शकतो. त्यामध्ये आपल्याला ही स्ट्रिंग पाठवायची आहे आणि त्याचा फॉर्मॅट बास झालं मग, बरोबर मित्रांनो. ओके, तर मित्रांनो आता आपण बघणार आहोत टाईम झोन. ओके, तर मित्रांनो टाईम झोनसाठी आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला सर्वात अगोदर करायचं आहे ते म्हणजे इम्पोर्ट pytz. ओके, तर इम्पोर्ट pytz काय मित्रांनो, की pytz जे काय आहे ते पायथनने आपल्याला अवेलेबल केलेलं आहे टाईम झोनमध्ये आपल्याला कोड करण्यासाठी. ओके, तर मी आता काय करतो, इम्पोर्ट pytz करून घेतो स्टार्टिंगला, ठीक आहे. हे मी काढून टाकतो, हे पण काढून टाकूयात, ठीक आहे. ओके, आता आपण काय केलं मित्रांनो, इम्पोर्ट केलेलं आहे, ठीक आहे. तर मित्रांनो समजा लोकल टाईम पाहिजे आपल्याला सध्याला, हे वालं. ओके, लोकल टाईम म्हणजे काय की आता आपण इंडियन टाईम, आता आपण इंडियामध्ये आहोत, आपल्याला लोकल टाईम आपण स्टार्टिंगला लिहून घेऊयात. डेट टाईम डॉट नाव. ओके, अरे सॉरी, आपण हे काढूयात, आपला डेट टाईम इम्पोर्ट करून घेऊयात, इम्पोर्ट डेट टाईम, ठीक आहे. त्यानंतर आपण करूयात डेट टाईम डॉट नाव. ओके, आणि आता मी याला प्रिंट करतो अगोदर, ठीक आहे. लोकल टाईम. ओके, आपण लोकल टाईम नाव देऊयात त्याला आणि लोकल आपण प्रिंट करूयात स्टार्टिंगला, ठीक आहे. आता मी प्रिंट करतो, तर हे बघा लोकल टाईम मित्रांनो 6 मार्च 2021 17 म्हणजे 5 वाजलेत, म्हणजे 5:45 वाजलेत, बरोबर, ठीक आहे. आणि समजा आता तुम्हाला सध्याला अमेरिकेमध्ये किती वाजलेत हे डिस्प्ले करायचं असेल तर काय करायचं, त्यासाठी काय करायचं मित्रांनो, US इज इक्वल टू. ओके, त्यानंतर जसं की इथे आपण लिहिलेलं आहे की pytz. ओके, आपण याचा यूज करायचा आहे, pytz डॉट टाईम झोन. ओके, डॉट टाईम झोन. आणि त्या टाईम झोनमध्ये आपल्याला पाठवायचं आहे की आपल्याला कोणत्या टाईम झोनचा आपल्याला टाईम पाहिजे. ओके, जसं की इथे आपण लिहिलेलं आहे की अमेरिका न्यूयॉर्क. ओके, आपण इथे लिहूयात की अमेरिका आणि न्यूयॉर्क, ठीक आहे, न्यूयॉर्क, ठीक आहे. हे आपण इथे लिहिलेलं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो हे काय जे US आहे ते आपल्याला आपल्या नावामध्ये
सेंड करायचं आहे. जसं की इथे बघा डेट टाईम डॉट नावमध्ये आपल्याला ते पाठवायचं आहे. ठीक आहे, तर इथे मी लिहितो प्रिंट US टाईम. ओके, US टाईम. ठीक आहे. ओके, आणि डेट टाईम डॉट नाव, डेट टाईम डॉट नाव, आणि त्यामध्ये आपल्याला हे US पाठवायचं आहे. ओके, ठीक आहे. आता मी याला रन करतो. तर हे बघा मित्रांनो, लोकल टाईम आपला इथं आहे. लोकल टाईम 2021 6 मार्च आहे. ओके, संध्याकाळचे आपलेच 5:45 वाजलेले आहेत. ओके, 17 म्हणजे 5 आणि 27 म्हणजे 5:47 म्हणजे 5:45च्या आसपास. ओके, आणि हा बघा US टाईम. US मध्ये किती वाजलेत? हे वाजलेत मित्रांनो 6 मार्च सकाळचे 7 वाजलेत मित्रांनो. हे बघा 7:17 बरोबर. US मध्ये सकाळचे 7 वाजलेत आणि आपल्या इथे आपण 5:45 वाजलेले आहेत संध्याकाळचे. ओके मित्रांनो, समजलं? आय होप की तुम्हाला टाईम झोन पायथनमध्ये कसा यूज करायचा हे पण समजलं असेल. खूप इझी आहे मित्रांनो. आपल्याला फक्त PyTZ नावाचा मॉड्यूल इम्पोर्ट करावं लागेल आणि PyTZ मधून आपल्याला टाईम झोन नावाच्या मेथडमध्ये आपल्याला फक्त डिस्प्ले म्हणजे मेन्शन करावं लागेल की आपल्याला कोणत्या कंट्रीचा टाईम झोन पाहिजे. ओके, आणि आपण ते मेन्शन केलं का आपल्याला झालं. मग आपल्याला त्यांचा जो काही करंट डेट आहे, करंट टाईम आहे ते आपल्याला समजेल आणि आपण ते डिस्प्ले करू शकतो किंवा यूज करू शकतो. ओके, आय होप की मित्रांनो तुम्हाला डेट टाईम झोन हे सगळं कसं यूज करायचं आहे पायथनमध्ये बेसिकली सगळं समजलं असेल. ओके, तर मित्रांनो अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या कमेंट्स करा आणि तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ शेअर पण करा. ओके, तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.